नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे शेतकरी माझा ह्या आपल्या YouTube चॅनलवरती। शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आता 10 सप्टेंबर नंतर किंवा 10 ते 15 सप्टेंबर मध्ये छाटण्या घ्यायच्या असतील। येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये बऱ्याच द्राक्ष विभागांमध्ये द्राक्ष छाटणीला मोठ्या प्रमाणात सुरुवात होईल आणि ही सुरुवात होत असताना येत्या 2 ते 3 दिवसात बऱ्याच शेतकऱ्यांना इथ्रेल फवारणी घेणं गरजेचं असणार आहे। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला येत्या ह्या सीजन मध्ये इथ्रेल फवारणी बाबतच काही 2 ते 3 गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे। तर चला सुरू करूया। शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राइब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। शेतकरी बांधवांनो, जर एखादा तुम्ही व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बघतायत आणि लाईक करतायत त्यावेळेस तो तुम्हाला विषय किती प्रमाणामध्ये आवडतोय आणि तुम्ही तो व्हिडिओ किती बघतायत यावरती तुमचे येणारे जे काही तुमच्या समोर मी जे काही व्हिडिओचे विषय ठेवणार आहेत ह्या तुमच्या लाईक आणि तुमच्या लाईक्स असतील किंवा कमेंट असतील यावरूनच मी ठरवत असतो। त्यामुळे येत्या काळामध्ये द्राक्ष संदर्भात आपले जे काही व्हिडिओ येतील त्याला तुम्ही लाईक्स आणि कमेंट करायला विसरू नका। शेतकरी बांधवांनो, इथ्रेल फवारणीच्या बाबतीमध्ये बरेच विषय मी गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये तुमच्यापर्यंत या चॅनल मार्फत मी पोहोचवले आहेत। येत्या सीझनचा जर आपण विचार केला की सर्वसाधारण जून जुलै महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण अतिशय कमी आहे। काडी खूप चांगल्या पद्धतीची तयार झाली आहे, तर काडीला साईज खूप चांगल्या पद्धतीची मिळाली आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला फळ छाटणीला सामोरे जाताना तुम्ही ही जी काही इथ्रेल फवारणी घेत आहात ही पुढील दृष्टीने पुढील कामकाजाच्या दृष्टीने इथ्रेल फवारणी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे। ज्या भागांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे बोर्ड फवारणी झाली आहे तिथं पानं खूप चांगल्या पद्धतीचे यंदाच्या वर्षी टिकले आहेत आणि काडीला साईज सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची मिळाली आहे। जर तुमच्याकडे जर काडी चांगली झाली असेल आणि पानं खूप चांगल्या पद्धतीचे असतील तर तुम्ही इथ्रेल सर्वसाधारणपणे चांगल्या पद्धतीनं फवारणी करून व्यवस्थित कव्हरेज देऊन व्यवस्थित इथ्रेलचा डोस ठरवून तुम्ही पानगळ करून घेणं किंवा इथ्रेलचे फवारणी करणं पुढील फळ छाटणीनंतर जी तुमची पोंगा स्टेज असेल किंवा तुमची येणारी फूट असेल यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे। म्हणून इथ्रेल फवारणी घेताना अतिशय काळजीने तुम्हाला ह्या सीझनमध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे। बऱ्याच भागांमध्ये जर आपण जून जुलै महिन्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये डावणीचा प्रादुर्भाव झाला आणि आत्ता जे आपण सप्टेंबरच्या आपण महिन्याला आता सुरुवात करत असताना बऱ्याच ठिकाणी द्राक्ष वेलीचे पानं पण मोठ्या प्रमाणात खराब झाले आहेत। जर तुमच्याकडे 40-50% पानं जर असतील अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक सर्वसाधारणपणे 250-300 ml 200 लिटर पाण्याला इथ्रेल घेऊन तुम्ही फवारणी करूनच नंतर छाटणीला सामोरे जाणं गरजेचं आहे। ज्या भागांमध्ये जर पानच राहिलेले नाही आहेत अशा परिस्थितीमध्ये तुम्ही इथ्रेलची फवारणी टाळू शकता, पण येत्या काळामध्ये तुम्हाला इथ्रेल फवारणी चांगला घड मिळवण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे। शेतकरी बांधवांनी इथ्रेल फवारणी करताना जर तुम्ही येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये इथ्रेल फवारणी घेत असाल, सर्वसाधारणपणे 2 ते 3 दिवस बऱ्याच विभागामध्ये आता पाऊस होत आहे आणि या परिस्थितीमध्ये इथ्रेल फवारताना सर्वसाधारणपणे तुम्हाला 2 ते 3 तास जर बागेला जर व्यवस्थित उघडी मिळाली आणि बाग जर कोरडी असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्ही इथ्रेलची फवारणी घ्यायला हवी। इथ्रेल फवारणी करताना एक लक्षात घ्या, जर तुमच्याकडे इथ्रेल फवारणी केली आणि जमीन जर थोडीशी ओली असेल वापसा कंडिशनमध्ये असेल तर तुम्हाला इथ्रेल फवारणीनंतर चांगल्या पद्धतीचे पानगळ तुम्हाला होताना दिसेल। पण जर इथ्रेल फवारणी केल्यानंतर तुमच्या बोधामध्ये असेल किंवा बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर पाणी साचलं तर अशा परिस्थितीमध्ये वेलीला जो इथ्रेल फवारणीनंतर ताण बसायला हवा हा ताण न बसल्यामुळे तुम्ही इथ्रेल फवारणी घेऊनही तुम्ही बऱ्याचदा तुम्हाला पानगळ होताना दिसत नाही। मग अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी इथ्रेलचा डोस वाढून फवारणी घेण्याचा प्रयत्न करतात, पण शेतकरी बांधवांनो एक लक्षात घ्या, जर तुमची द्राक्षबाग ही जर खूप वाढणारी असेल किंवा व्हिग्रस व्हरायटी असेल अशा परिस्थितीमध्ये अति मोठ्या प्रमाणामध्ये इथ्रेलचा डोस तुम्ही घेऊन ही पानगळ करण्याचं तुम्ही टाळायला हवं। बऱ्याचदा इथ्रेल फवारणीनंतर मी मागच्याही काही बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललो आहे, इथ्रेल फवारणीनंतर जर तुमचं लागवडीचं अंतर कमी असेल अशा परिस्थितीमध्ये इथ्रेल फवारणीनंतर बागेला येणारे फुटींमध्ये जी काही ग्रोथ असते ही इथ्रेल न फवारलेल्या बागेपेक्षा थोडीशी जास्त असते। मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळी वातावरणामध्ये जे काही आपल्याला पुढे जाऊन समस्या येतात, गळकूज असेल किंवा आपल्याला जास्त गर्दी होण्याची समस्या इथ्रेल फवारणीमुळे जे तुमच्या बागेमध्ये ग्रोथ तयार होते त्यामुळे दिसून येत असते। म्हणून इथ्रेल फवारणी घेताना आपल्याला बागेचं लागवडीचं अंतर, आपल्या बागेवरील पानांची क्षमता, आपल्या बागेमधील काडीची साईज असेल किंवा काड्यांची संख्या असेल यावरती तुम्ही इथ्रेलच्या फवारणीचा डोस ठरवायला हवा। शेतकरी बांधवांनो, इथ्रेल फवारणीबाबत येत्या सीझनमध्ये जे काय आपल्याला चांगल्या पद्धतीचं गेल्या 2 ते 3 महिने चांगलं वातावरण मिळालं, या परिस्थितीमध्ये तुमचा हा
ही जी काही इथ्रेल फवारणी तुम्ही घेत आहात ही खूप अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. ह्या इथ्रेल फवारणी संदर्भात माझे काही जुने व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा आणि इथ्रेल फवारणी संदर्भात तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्येच मला विचारायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. येत्या छाटणी संदर्भात मी अजूनही द्राक्षाच्या नवीन विषयासह तुमच्यासमोर नक्की घेऊन येईल. नमस्कार.